Hello friends, in this lecture we are going to discuss about the water movement up a plant. पाणी वरच्या बाजूने कसं जातं हे आपल्याला बघायचं. पण याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टी बघितलेल्या होत्या. तर आपण ऑस्मॉसिस बघितलेलं होतं. त्याच्यानंतर दोन पाथवेज बघितलेले होते. एक आपण बघितलेलं होतं ॲपोप्लास्ट आणि दुसरं आपण बघितलेलं होतं सिम्प्लास्ट. हे दोन पाथवेज आपण बघितलेले आहेत वॉटर ॲब्सॉर्प्शनसाठी. तर हे प्लांटचं पूर्ण प्लांट आहे, ट्री आहे. तर जमिनीमध्ये जमिनीमध्ये जे पाणी प्रेझेंट आहे ते पाणी ॲब्सॉर्ब होते. वॉटर गेट ॲब्सॉर्बेड बाय रूट हेअर. हे पाणी ॲब्सॉर्ब होत असताना कुठून ॲब्सॉर्ब होत आहे. तर पहिल्यांदा रूट हेअर्स असतात, ते हेअर्समधून पाणी जाते इपिडर्मल सेल. इपिडर्मल सेलकडून ते जाते कॉर्टेक्स और कॉर्टिकल सेल. कॉर्टिकल सेलकडून ते जाते एंडोडर्मिस. एंडोडर्मिस कडून ते जाते पेरिसायकल आणि पेरिसायकल कडून ते जाते झायलम. हा पाण्याचा मार्ग आहे, ॲब्सॉर्प्शनचा मार्ग आहे. रूट हेअरमधून वॉटर ॲब्सॉर्ब होतात, ते डीप रूटमध्ये ट्रान्सफर होतं. फायनल डेस्टिनेशन काय? झायलम. आता पाणी रूटच्या झायलमपर्यंत पोचलेलं आहे. मग आता हे पाणी वर कसं जाणार हे आपल्याला बघायचं. आणि वर कसं जाणार आणि डिफरंट ऑर्गनला ट्रान्सपोर्ट कसं होणार. ब्ल्यू कलरची जे मी ॲरो दाखवायला लागलोय दॅट इज द डायरेक्शन ऑफ वॉटर मुवमेंट. पाण्याची जी मुवमेंट होणार आहे ती त्या डायरेक्शनने होणार आहे. तर ह्या पार्टमधून पाणी ॲब्सॉर्ब झाल्यानंतर पाणी वर कसं जाणार, दॅट इज वॉटर मुवमेंट अप अ प्लांट. पॅसिव्ह ॲब्सॉर्प्शन होणार, ॲक्टिव्ह ॲब्सॉर्प्शन होणार का आणखी काय होणार हे आपल्याला या लेक्चरमध्ये बघायचं आहे. त्याचबरोबर एनर्जी कुठनं मिळणार आहे, कारण खालच्या बाजूला ग्रॅव्हिटी प्रेझेंट आहे आणि पाणी जाणार आहे वरच्या बाजूला. म्हणजे काय तर अपोजिट टू ग्रॅव्हिटी पाण्याचं वर्किंग होणार आहे. मग नेमकं ते वर्किंग होण्यासाठी एनर्जी कुठली मिळते का कुठले फिनॉमिनल्स आहेत ते आपल्याला या लेक्चरमध्ये बघायचं. वॉटर मुवमेंट ऑफ अ प्लांट यामध्ये आपल्याला पहिली थेरी किंवा पहिला जो कन्सेप्ट आहे तो बघायचा. दॅट इज कॉल्ड एज अ रूट प्रेशर. त्याला आपण रूट प्रेशर असं म्हणतो. आता नेमकं हे रूट प्रेशर काय आहे हे आपल्याला बघायचं. आता नॉर्मली पहिल्यांदा एक कन्सेप्ट बघू नेमकं काय होतं. तर सनलाईट जी असते जवळपास 9 नंतर उन्हाची तीव्रता वाढत जाते. त्यावेळेस काय होतं, प्लांटमध्ये जे वॉटर प्रेझेंट असतं त्या वॉटरचं वेपर तयार होतात आणि जे हे वेपर्स असतात हे लीफमधून बाहेर जातात. हा जो कन्सेप्ट आहे या कन्सेप्टला आपण ट्रान्सपिरेशन असं म्हणतो. आणि त्यामुळं वॉटर लॉस झाल्यामुळं, वॉटरचं वेपर झाल्यामुळं पूर्ण झायलममध्ये जे पाणी असतं ते पाणी कमी होतं आणि वॉटर पोटेन्शियल जे असतं ते डिक्रीज होतं. परत एकदा सांगतो, पाण्याची वाफ होती. पाण्याची वाफ झाल्यानंतर पाणी हे लीफमधून बाहेर पडतं. दॅट इज कॉल्ड एज अ ट्रान्सपिरेशन. पाणी गेल्यामुळं आतल्या बाजूला जे वेस्क्युलर बंडल आहे त्याचं नाव आहे झायलम. ह्या झायलममध्ये जे पाणी असतं ते पाणी कमी होतं. त्यामुळं आतल्या बाजूला टेन्शन क्रिएट होतं. जिथं प्रेशर पाहिजे होतं तिथं टेन्शन क्रिएट होतं. आणि हे ह्या टेन्शनमुळं आतल्या बाजूला पाणी पूर्ण कमी झाल्यामुळं निगेटिव्ह प्रेशर डेव्हलप होतं. बघा पाणी नाही आहे कारण पाणी वरच्या बाजूला ओढायला लागलं आहे. सक्शन ट्रान्सपिरेशन व्हायला लागलं, त्यामुळे पाणी वर चाललं आहे. पाणी वाफेत रूपांतर झालं आणि ॲटमॉस्फिअरमध्ये गेलं. त्यामुळं दिवसा ज्यावेळेस उष्णता असते, सूर्याची उष्णता जास्त असते किंवा सूर्यप्रकाश असतो त्यावेळेस ह्यात पाणी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. ह्याचं जर समजा आपल्याला एक्सपेरिमेंटल प्रूफ पाहिजे असेल तर ह्याचं छोटंसं एक स्टेम आहे ते स्टेम कट करा
आणि त्यातनं बाहेर पाणी येते का बघा, तर पाणी बाहेर येणार नाही. का पाणी बाहेर येणार नाही? कारण आतल्या बाजूला प्रेशरच नाही आहे, टेन्शन नाही आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. त्यामुळं आत पाणी कमी झालं आहे आणि पाणी कमी झालं त्यामुळं वॉटर पोटेन्शियल जे असतं ते वॉटर पोटेन्शियल सुद्धा डिक्रीज होतं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या कन्सेप्टमध्ये वॉटर पोटेन्शियल म्हणजे काय हे समजणं फार गरजेचं आहे. वॉटर डज नॉट स्पिल आउट इफ कट इज गिवन टू द शूट. जर समजा आपण शूटला कट दिलं तर ह्यातनं पाणी बाहेर येणार नाही. का? तर पाणी ट्रान्सपिरेशनमधून बॉडी प्लांटच्या बॉडीतून बाहेर पडलेलं आहे. समजतंय? तर आतल्या बाजूला पाणी लॉस्ट झाल्यामुळं आत जे प्रेशर तयार होणार ते कसं असतं? निगेटिव्ह प्रेशर. ही कन्सेप्ट पहिल्यांदा व्यवस्थित समजून घ्या. पाणी झायलममधलं संपलेलं आहे त्यामुळं आतल्या बाजूला जे प्रेशर आहे दॅट प्रेशर इज कॉल्ड ॲज अ निगेटिव्ह प्रेशर. आणि एक दुसरा प्रकार असा आहे, जेव्हा सनलाईट नसेल, ज्यावेळेस सनलाईट नसेल किंवा उष्णता नसेल तर ट्रान्सपिरेशन होणार नाही. आणि ट्रान्सपिरेशन जर झालं नाही तर झायलममधलं पाणी काय होणार? झायलममधलं पाणी तसंच तिथं राहणार, त्याचं ट्रान्सपिरेशनच झालं नाही ना. ह्याच्यावरून आपल्याला समजू शकतं की नेमका ॲब्सॉर्प्शन दिवसा जास्त असतं का रात्री जास्त असतं का पहाटे जास्त असतं. तर 100% दिवसा ट्रान्सपिरेशन असल्यामुळं पाणी भरपूर बाहेर जाणार, त्यामुळं झाडाला किंवा प्लांटला पाण्याची गरज आहे, त्यामुळं ॲब्सॉर्प्शनचा रेट वाढणार, पॅसिव्ह ॲब्सॉर्प्शनचा रेट वाढणार. म्हणजे पॅसिव्ह ॲब्सॉर्प्शनसाठी रिस्पॉन्सिबल कोण आहे? ट्रान्सपिरेशन. तेच संध्याकाळ व्हायला लागली, हळूहळू रात्र झाली, पहाट झाली, ह्या पूर्ण वेळेत ट्रान्सपिरेशन नाही आहे, हे सगळं लॉक झालं ना. हे लॉक झालं त्यामुळे पाणी आतल्यात राहणार, त्यामुळे पाण्यामुळे आतल्या बाजूला जे प्रेशर आहे ते पॉझिटिव्ह प्रेशर आहे. जेव्हा झायलममधनं पाणी लॉस होतंय त्यावेळेस जे आतल्या बाजूला प्रेशर क्रिएट होतंय त्या प्रेशरला आपण निगेटिव्ह प्रेशर असं म्हणतो. आता आपल्याला पुढचा पॉईंट बघायचा आहे. आता नेक्स्ट पॉईंटमध्ये आपल्याला बघायचं आहे की ॲब्सॉर्प्शनसाठी पॉझिटिव्ह प्रेशर लागतं आहे आणि ते प्रेशर रूटमध्ये कुठल्या पद्धतीनं जे डेव्हलप होतं ते आपल्याला बघायचं आहे. दॅट इज कॉल्ड ॲज अ रूट प्रेशर. तर रूट प्रेशर व्यवस्थित समजून घ्या. डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन दिलेली आहे. हा मेन रूटचा पार्ट आहे, ह्याच्यामध्ये आतल्या बाजूला झायलम प्रेझेंट आहे. हा पूर्ण पार्ट रूट हेअरचा पार्ट आहे. बाहेरच्या बाजूला सॉईल प्रेझेंट आहे, माती प्रेझेंट आहे आणि मातीमध्ये हे रूट हेअर्स प्रेझेंट असतात. ओके. आता पहिल्यांदा रूट प्रेशर डेव्हलप कसं होणार आहे बघा. रूट प्रेशर इज कॉज्ड बाय ॲक्टिव्ह distribution of minerals, nutrient, active distribution of mineral nutrient ions into root झायलम. काय होते पहिल्यांदा समजून घ्या. हा झायलमचा रूट झायलमचा पार्ट आहे आणि हे रूट हेअर आहे आणि ही सगळी माती आहे. ही सगळी काय? माती आहे. आता इथं समजा हे मिनरल्स आहेत, हे सगळे व्हाईट कलरचे मिनरल्स आहेत आणि इथं मिनरल्स म्हणजेच तुम्ही समजून घ्या याला आपण सोल्यूट म्हणतो. तर पहिल्यांदा पहिली स्टेप रूट प्रेशर, अजून वॉटर ॲब्सॉर्ब झालं नाही, तर पहिली स्टेप काय? तर हे जे मिनरल आहे ह्याला मी नाव देतो इथं. हे मिनरल ऍक्टिव्हली रूट हेअरमध्ये ॲब्सॉर्ब होतं. कसं? ऍक्टिव्हली रूट हेअरमध्ये ॲब्सॉर्ब होतं. मिनरल ॲब्सॉर्ब झालं ते कुठं आहे? आता रूट हेअरकडे आहे. रूट हेअरकडून ते कुठं जाणार? इपिडर्मिस. इपिडर्मिस कडून कुठं जाणार? कॉर्टेक्स. कॉर्टेक्स कडून कुठं जाणार? एंडोडर्मिस. एंडोडर्मिस कडून कुठं जाणार? पेरिसायकल. आणि फायनली कुठं जाणार? ते झायलममध्ये जाणार. म्हणजे मातीमध्ये प्रेझेंट असलेलं मिनरल हे कुठे गेलं? आता झायलममध्ये जाणार. त्यामुळं झायलममध्ये आता काय वाढलं? मिनरल्स वाढले, म्हणजेच काय वाढलं? सोल्यूट वाढलं. त्यामुळं झायलमचं पोटेन्शियल, झायलमचं वॉटर पोटेन्शियल काय होणार आहे? डिक्रीज होणार आहे. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, ही पहिल्यांदा समजून घ्या. डिक्रीज होणार आहे म्हणजेच तिसरा पॉईंट आहे, वॉटर पोटेन्शियल डिक्रीज झालं कारण
झायलममध्ये कुणाचं ॲक्युमुलेशन झालं? ॲक्युमुलेशन ऑफ मिनरल्स. ॲक्युमुलेशन ऑफ मिनरल्स. त्यामुळं हे सगळे मिनरल्स झायलममध्ये झाले ॲक्युमुलेट. त्यामुळे झायलममधलं वॉटर पोटेन्शियल काय झालं? डिक्रीज झालं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. परत एकदा मी सांगतोय, मिनरल्स हे सॉईलमधून रूट हेअरमध्ये येणार, रूट हेअरपासून इपिडर्मिस, इपिडर्मिसपासून कॉर्टेक्स, कॉर्टेक्सपासून एंडोडर्मिस, एंडोडर्मिसपासून पेरिसायकल आणि पेरिसायकलपासून झायलम. म्हणजे जमिनीत प्रेझेंट असलेले जे मिनरल्स आहेत ते मिनरल्स झायलमपर्यंत आलेत. म्हणजे आता मिनरल्स म्हणजे सोल्यूट. पाण्यामध्ये जर सोल्यूट ॲड केलं तर वॉटर पोटेन्शियल डिक्रीज होतं आहे, हे मी माझ्या आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. आता झायलममध्ये सगळे मिनरल्स ॲक्युमुलेट झालेत, त्यामुळं वॉटर पोटेन्शियल कमी झाले. आता याच्यापुढे नेमकं काय होतं? आता अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सॉईल जे प्रेझेंट आहे त्या सॉईलमध्ये जे वॉटर पोटेन्शियल प्रेझेंट असतं ते जवळपास -1 to -3 बार इतकं असतं. आणि रूट हेअर्समध्ये जे वॉटर पोटेन्शियल प्रेझेंट आहे ते -3 to -8 बार आहे. जस्ट कम्पेअर दिस टू वॉटर पोटेन्शियल. सॉईलमध्ये वॉटर पोटेन्शियल किती आहे? -1 to -3 बार आणि रूटमध्ये -3 to -8. म्हणजे जास्त कुठं आहे वॉटर? बाहेर, आणि कमी कुठं आहे? आत. आणि ऑलरेडी झायलममध्ये सोल्यूट गेल्यामुळं अजून वॉटर पोटेन्शियल डिक्रीज झालं. त्यामुळं सॉईलमध्ये प्रेझेंट असलेलं पाणी हे पाणी आत जाणार. कुठं जाणार? झायलममध्ये जाणार. ह्या मेथडला आपण काय म्हणतो? ऑस्मॉसिस. म्हणजे त्याच्यानंतर काय घडून येणार आहे? ऑस्मॉसिस घडून येणार आहे. समजते? आता पाणी सगळं आत जायला लागलं. पाणी आत गेल्यामुळं आता हळूहळू पाणी झायलमपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं रूट प्रेशर कॉज बाय दिस ॲक्युमुलेशन ऑफ वॉटर इन द झायलम पुशिंग ऑन रिजिड सेल. म्हणजे आता काय झालं? हे सगळं पाणी झायलममध्ये आलं, सगळं पाणी झायलममध्ये आलं. त्यामुळे आता हे पाणी काय करणार? इथं असलेल्या रिजिड सेल्सवरती स्वतःचं फोर्स ॲक्ट करणार. त्यामुळं आतल्या बाजूला पॉझिटिव्ह प्रेशर तयार होणार आणि त्याच पॉझिटिव्ह प्रेशरला आपण काय म्हणतो? रूट प्रेशर म्हणतो. समजतं का बघा? व्यवस्थित समजून घेण्याचा हा प्रकार आहे, त्यामुळं व्यवस्थित कळला पाहिजे. आणि रिजिड सेलवरती प्रेशर टाकायला लागलं, त्यामुळं पाणी ह्यात भरत जाणार, पाणी ह्यात भरत जाणार, पाणी ह्यात भरत जाणार आणि मग पाणी भरत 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 मग हळूहळू वरच्या बाजूला पुश करणार, अपोजिट टू ग्रॅव्हिटी. मग पाणी वर काय गेलं? हे ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ रूट प्रेशर. हे रूट प्रेशर जे डेव्हलप झालं त्यामुळं पाणी हे वरती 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 गेलं, त्याचा कॉलम तयार झाला. पण हे कुठंपर्यंत जाणार? तर एकदम सफिशियंट म्हणजे लिमिटेड हाईट, काही हाईटपर्यंतच हे वॉटर वरती जाऊ शकतं, फार वरती काय जाऊ शकत नाही. रूट प्रेशर हे काही ठराविक उंचीपर्यंतच पाणी वरतीपर्यंत येतं, जास्त वरती नेऊ शकत नाही. समजलं का बघा? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट. म्हणजे आपल्याला एक गोष्ट समजली की पॉझिटिव्ह प्रेशरमुळं पाणी हे वरती जातं, झायलममध्ये जातं. पॉझिटिव्ह प्रेशरमुळं ट्रान्सपिरेशनची काय गरज नाही आहे. पॉझिटिव्ह प्रेशर डेव्हलप झालं की वॉटर कॉलम डेव्हलप होतो. आता एक एक्सपेरिमेंट आपल्याला बघायचं आहे की पॉझिटिव्ह प्रेशर कसं असतं. पॉझिटिव्ह प्रेशर हे वॉटर असल्यामुळं आहे. म्हणजे रात्रीच्या वेळेस किंवा पार्टीच्या वेळेस जर समजा एखादा पार्ट आपण प्लांटचं एक स्टेम कट केलं, हॉरिझॉन्टली कट केलं आणि जर पकडलं तर त्यातनं आतल्या बाजूने काही लिक्विडचा ड्रॉप जो असतो किंवा लिक्विड जे असतं ते बाहेर पडतं, त्याला आपण एक्सिउडेशन असं म्हणतो. आता हे जे एक्सिउडेशन म्हणजे काय? तर झायलममध्ये जे पाणी प्रेझेंट असतं त्याला आपण एक्सिउडेशन असं म्हणतो. म्हणजे ॲक्च्युली रूट प्रेशर मॅक्झिमम कधी असतं? तर रूट प्रेशर ज्यावेळेस ट्रान्सपिरेशन अबसेंट असतं त्यावेळेस रूट प्रेशर मॅक्झिमम असतं. कारण रूट प्रेशर म्हणजे काय? तर प्रेशर क्रिएटेड इनसाइड द रूट इज कॉल्ड एज अ रूट प्रेशर अँड फॉर दॅट मिनरल्स अँड वॉटर इज अ रिस्पॉन्सिबल. जर पाणी आतल्या बाजूला वर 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 जात असेल तर ॲक्च्युली काय होतं? प्रेशर डेव्हलप होतं. आता ट्रान्सपिरेशन नसताना काय होणार आहे? ट्रान्सपिरेशन नाही याचा अर्थ वॉटर लॉस नाही आहे
आणि वॉटर लॉस नाही याचा अर्थ पाणी पूर्ण झायलममध्ये राहणार. मग ट्रान्सपिरेशन कधी ॲब्सेंट असतं? एक संध्याकाळपासून पहाटेपर्यंतचा जो पार्ट असतो ज्याच्यामध्ये सूर्य आणि सूर्याची उष्णता नसते त्यावेळेस ट्रान्सपिरेशन नसतं. त्यामुळे सगळं पाणी हे झायलममध्ये आहे असं राहणार. त्यामुळे आतल्या बाजूला हाय रूट प्रेशर, पॉझिटिव्ह रूट प्रेशर असणार. तुम्ही सकाळी जर समजा एखादं छोटंसं स्टेम कट केलं आणि पकडलं तर त्यातनं ते पाणी बाहेर येणार. त्याला आपण एक्सिउडेशन असं म्हणतो. आणि ह्या एक्सिउडेशनवरून आपल्याला रेट काढता येतो आणि त्याचबरोबर त्या एक्सिउडेशनचं कॉम्पोजिशनसुद्धा आपल्याला काढता येतं. काय वेळेस आपण सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस गवतातनं फिरतो त्यावेळेस आपल्याला गवतात पाणी असल्यासारखं वाटतं. हे पाणी नेमकं काय तर हायडॅथोड्स नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे जे गवत असतं, लीफ असतं, त्या लीफचं जे व्हेन आपण बघितलंय, व्हेनला जे ओपनिंग असतं त्या ओपनिंगमधून जे पाणी बाहेर पडत असतं ते पाणी असतं. त्या प्रोसेसला आपण गट्टेशन असं म्हणतो. दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज अ गट्टेशन. हे NCERTच्या बुकमध्ये दिलेलं आहे, व्यवस्थित वाचून घ्या. तर पाणी शरीरातून, प्लांटच्या शरीरातून आपोआप बाहेर कधी पडतं? ज्यावेळेस ट्रान्सपिरेशन नसणार आहे त्यावेळेस पाणी हे प्लांटच्या बॉडीमध्ये साठून राहणार. त्यामुळं आतल्या बाजूला भरपूर पॉझिटिव्ह प्रेशर असणार आहे. आणि अशा वेळेस पाणी जास्त झाल्यामुळं, त्याचं ट्रान्सपिरेशन न झाल्यामुळं, आत प्रेशर मॅक्झिमम असल्यामुळं जिथं प्लांटमध्ये ओपनिंग दिसेल त्यातनं ते बाहेर पडायचं होणार. आणि त्यातलं एक एक्झाम्पल म्हणजे हायडॅथोड्स हे ओपनिंग आहे गवतावरती किंवा पानावरती. व्हेनच्या ठिकाणी छोटंसं ओपनिंग असतं, त्यातनं पाणी बाहेर होतं. त्याला आपण एक्सिउडेशन म्हणतो. दिस इज द एक्झाम्पल फॉर रूट प्रेशर. आता हे जे रूट प्रेशर डेव्हलप झालेलं आहे त्या रूट प्रेशरमुळं पाणी उंच प्लांट जे असतात ज्यांची उंची भरपूर असते तिथंपर्यंत ते पाणी जाणार का? तर लक्षात ठेवा की पॉझिटिव्ह रूट प्रेशर जे रूटमध्ये डेव्हलप होतं त्याच्यामुळं पाणी हे ठराविक उंचीपर्यंतच जाणार आहे. पण टॉल प्लांट्समध्ये नेमकं कसं होत असेल तर टॉल प्लांटमध्ये ट्रान्सपिरेशन नावाचा एक प्रकार आहे ज्याच्यातून वाफ वरती जाते आणि त्यामुळे प्रेशर क्रिएट होतं. आणि जे ॲक्च्युली रूट प्रेशरमुळे जी चेन तयार झालेली आहे तीच पुढं कंटिन्यू होती. म्हणजे रिएस्टॅब्लिशमेंट ऑफ रूट प्रेशर थेरी हे आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये बघायचं. तर पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचं की ट्रान्सपिरेशन म्हणजे काय आणि ट्रान्सपिरेशन हे वॉटर मुवमेंटला वरच्या बाजूला कसं स्वतःचं क्रेडिट देतं किंवा कसं पार्टिसिपेट करतं हे आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये बघायचं.